नमस्कार, मी मृण्मयी रचनात्मकमध्ये तुमचं खूप स्वागत करते. श्रावणात आपण सत्यनारायणाची पूजा करतो आणि सत्यनारायणाच्या पूजेसाठी आपण चौरंगा शेजारी केळीचे खांब उभे करतो. तर हे केळीचे खांब उभे करण्यासाठी आजकाल बाजारात बऱ्यापैकी स्टँड आणि हे उपलब्ध आहेत. पण परत ते काहीही न वापरता, कुठल्याही स्टँडचा वापर न करता आम्ही आमच्या सत्यनारायणाच्या पूजेसाठी केळीचे खांब कसे उभे केले हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आमची आयडिया जर आवडली तर नक्की वापरा आणि कशी वाटली हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.